या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। मुंबई गोवा कोकण रेल्वे मार्गावर वंदे भारत एक्सप्रेस धावली। ही ट्रेनची चाचणी यशस्वी ठरली। त्याच्यामुळे आता मुंबई गोवा अशी वंदे भारत सेवा सुरू होची असो निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला। 29 मे पासून ही सेवा सुरू होतली। मडगावात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हिरवो झेंडो दाखवणार असत असं म्हटलं जातं, मात्र अशी अधिकृत माहिती नाही असं अधिकारी सांगतात। मात्र असं झाला तर मुंबई गोवा वंदे भारत एक्सप्रेस ही मुंबईतून धावणारी 5वी सेमी हाय स्पीड ट्रेन असतली। सिंधुदुर्गात मात्र या एक्सप्रेसाक थांबो नसल्यामुळे कोकणवासियांमध्ये नाराजी असा। दक्षिण कोकणातला प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातला तुळशीतला नराचो नारायण श्रीदेव जैतिराच्या उत्सवाक सुरुवात झाली। देवाच्या दर्शनासाठी भाविकांचो जनसागर लोटलो होतो। जैतिर या तुळसगावचा प्रमुख दैवत। शुक्रवार पासून या उत्सवाक सुरुवात झाली। उत्सवानिमित्त श्रीदेव जैतिर मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली। जैतिर उत्सवा दिवशी मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कर्नाटक, गोव्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो भाविकांनी श्रीदेव जैतिराच्या दर्शनात गर्दी केली होती। उत्सवा दिवशी वेगवेगळ्या प्रकारची खाद्यपदार्थ, खेळणी, घरात वापरूचे वस्तूंचे स्टॉल मंदिर परिसरात लावण्यात आले। या जत्रोत्सवाचा वैशिष्ट्य म्हणजे पावसाळा जवळ इल्यामुळे शेतीची हत्यारा, शेतकऱ्याक उपयोगी पडणारा नांगर, घोंगडी अशा वस्तू विकू घेतात। दुपारी 2 नंतर खऱ्या अर्थाने या उत्सवाक रंग देतात। श्रीदेव जैतिर अवसारी मांडावर खेळ करतात। नंतर मनाप्रमाणे प्रत्येक मानकऱ्यांनी मांडावर खेळ केले। ह्या बघूक मोठी गर्दी होता। 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता कवळासा नव्हता। आता 11 दिवस गावात भक्तिमय वातावरण बघूक गावताला। रिझर्व्ह बँकेने मोठी घोषणा केली। 2000 रुपयांची नोट आता बंद होतली। 23 मे पासून हे नोट बदलून घेऊक गावतलेत। मात्र या निर्णयानंतर सोशल मीडियावर मीम्सचो पाऊस पडलो। 8 नोव्हेंबर 2016 पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 1000 आणि 500 ची जुनी नोट बंद करूची घोषणा केली। त्याच्यानंतर 2000 ची नोट दिली। मात्र 19 मे 2023 आरबीआयने 2000 ची नोट बंद करूची मोठी घोषणा केली। 2000 ची नोट बदलूची असात तर 23 मे पासून बदलू शकतात। 30 सप्टेंबर पर्यंत नोटा बदलूची मुदत असा। एकाच वेळी 20,000 रुपये तुम्ही बदलून घेऊ शकतात। या निर्णयामुळे 2016 मधल्या नोटाबंदीची आठवण सगळ्यांका झाली असतली ह्या नक्की। सुप्रीम कोर्टान बैलगाडा प्रेमींका मोठो दिलासो देणारो निर्णय घेतल्यान
सुप्रीम कोर्टान बैलगाडा शर्यतींका अभय दिल्यान सुप्रीम कोर्टाच्या निर्णयान बैलगाडा शर्यतींमधले कायदेशीर अडचणी सुटलेत, त्याच्यामुळे बैलगाडा शर्यतींचो मार्ग मोकळो झालो. जल्लीकट्टू महाराष्ट्रातल्या बैलगाडा शर्यतींच्यावर 2011 बंदी घालण्यात दिली. तेव्हापासून या प्रकरण न्यायालयात प्रलंबित होता. या प्रकरण घटनापीठाकडे गेला होता. डिसेंबर महिन्यात या संदर्भातली सुनावणी पूर्ण झाली. तेव्हा याबाबतचा निकाल राखून ठेवण्यात दिलो. त्याच्यामुळे बैलगाड्या शर्यत प्रेमींचा लक्ष न्यायालयाच्या निकालाकडे लागला होता. सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना बैलगाडा शर्यतींका अभय दिल्या. त्याच्यामुळे तामिळनाडूतील जल्लीकट्टू, कंबाला आणि महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतींचो मार्ग मोकळो झालो. सिंधुदुर्गात त्याच्यानंतर जल्लोष करण्यात दिलो. झणझणीत मसाल्यांसाठी एक वडे सागुती, घावणे तांदळाचं पीठ, माड्याची वाडी, तालुका कुडाळ. मोबाईल 8275 5380 99. सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. जिद्द आणि चिकाटी असली का आपण कायही साध्य करू शकतो, ह्याच दाखवून दिला तुषार पवार आणि वैभव राणे या कोकणच्या झिलांनी. कणकवलीतल्या मधली वाडीतल्या तुषार पवार आणि वैभव राणे या मित्रांनी इलेक्ट्रिक बाईक बनवल्यानी. तुषार आणि वैभव या दोघांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन नाही, मात्र वाचन, आवड, मेहनत, जिद्दीच्या जोरार त्यांच्यानी आपलं स्वप्न खरा करून दाखवल्याने. बाईक तयार करूक त्यांना 35,000 इतको खर्च येलो. या बाईकची बॅटरी फुल चार्ज होऊक 3 तास लागतात. त्या चार्जिंगमध्ये 50-55 किलोमीटर इतके अंतर चालू शकतात. पेट्रोलच्या बाईकचा ह्या झिलांनी ई बाईक तयार केली. ई बाईकसाठी लागणारा किट पॉंडिचेरीतून तर बॅटरी पुण्यातून मागवण्यात दिली. या साहित्य कणकवलीत खयच मिळत नसल्यामुळे ई बाईक बनवूक उशीर झालो. मात्र तरीही न थांबता त्यांच्यानी हा काम पूर्ण केलाच.
वर्षभरात ही बाईक तयार केली. या बाईकला रिव्हर्स मोड असा, पिकअपसुद्धा चांगलो असा. स्पीडच्या बाबतीत 3 मोड असत. त्याच्यात 25 किलोमीटर, 35 किलोमीटर, 45 किलोमीटर अशी वेग मर्यादा ठेवण्यात दिली. त्याच्यामुळे नवीन शिकणाऱ्या व्यक्तींका वेगावर नियंत्रण ठेवूक सोप्या जाताला. विशेष म्हणजे बाईकची हेडलाईट तुषारान स्वतः तयार केली. त्यांच्यानी बनवलेली ही बाईक कणकवलीकरांचा लक्ष वेधून घेता. कोकणातल्या सत्यनारायणाच्या पूजेचो थाट वेगळोच असता. त्याच्यासाठी तयार केलो जाणारो मखर विशेष असता. अशीच एका पूजेसाठी तयार केलेलो मखर लक्ष वेधून घेवतो. मखरात बिस्किटांचो वापर करत सजवण्यात दिलं होतं. सावंतवाडीतल्या कोंडुरेत प्रसिद्ध श्री राष्ट्रोळी देवस्थान वरचीवाडीच्या वतीन पूजेचं आयोजन करण्यात दिला. या मंडळातल्या युवक अंगार मुळीक आणि त्यांच्या साथीदारांनी हो मखर तयार केलं. अशी महत्त्वाची बातमी आम्ही तुमका देतलोच. परत भेटा पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह.